नमस्कार फ्रेंड्स, रश्मी साटम्स रेसिपीजमध्ये मी रश्मी आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते। आज आपण तयार करणार आहोत व्हिटॅमिन सी ने परिपूर्ण असलेल्या लिंबाचं सरबत। उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वातावरणामधली उष्णता खूप वाढलेली असते, त्यामुळे आपल्या शरीरातली उष्णता पण खूप वाढते आणि आपल्या अंगातून सतत घामाच्या धारा वाहत असतात। त्यावेळी आपल्याला खूप सारं पाणी प्यायची गरज असते, कारण घामाच्या रूपात आपल्या शरीरातलं पाणी बाहेर जात असतं शरीराच्या। अशा वेळी आपण काय करतो की सतत थंड प्यावंसं वाटतं, म्हणून आपण बाहेरून कोल्ड ड्रिंक्स आणून ते पीत बसतो, जे शरीराला खूपच अपायकारक असतं। पण घरच्या घरी बनवलेलं लिंबू सरबत आपल्या शरीराला स्फूर्ती देतं आणि तजेला देतं। तर आज आपण लिंबू सरबत तयार करतोय। त्यासाठी मी घेतलंय 2 लिंब, त्याच्या मी फोडी करून घेतल्यात। एका लिंबाचे 2 फोडी अशा मी ह्या 4 फोडी घेतलेल्या आहेत। साखर घेतलेली आहे जी आपल्या आवडीप्रमाणे वापरायची आहे। पाणी घेतलंय थंडगार, वेलची पूड आहे, चाट मसाला आहे आणि मीठ आहे। तर सगळ्यात आधी आपण लिंबाचा रस काढून घेऊया। हे मी लिंबाचा रस काढून घेतलेला आहे। मला मुलांचा आवाज येत असेल, कारण मुलं खेळतात, परीक्षा संपल्यात आणि आमच्या बिल्डिंगच्या आवारामध्ये मैदानामध्ये मुलं खेळतात। आता आपण पाणी घेऊया याच्यामध्ये। हे 3 ग्लास पाणी घेतलंय मी। छान गार पाणी घेतलेलं आहे। आता यामध्ये साखर घालायची आहे। 1 2 3 4 5 6। आधी 6 टेबलस्पून इतकं आपल्याला साखर घालायची आहे। व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे। थोडंसं मीठ घालायचं आहे टेस्टसाठी। थोडा चाट मसाला आणि वेलची पावडर। वेलची पावडर पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता। मीठ आणि चाट मसाला खूप जास्त घालायचा नाही आहे, कारण त्याने खूप खारटपणा येतो। तो फक्त टेस्टसाठी वापरायचा आहे। त्याच्यामध्ये समजा मी 2 चिमूट मीठ, 2 चिमूटभर चाट मसाला आणि छोटासा अर्धा चमचा, हा जो छोटा चमचा आहे त्याचा अर्धा चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे। आणि आता बस आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं लिंबू सरबत तयार होईल। साखर मात्र तुम्ही सरबत टेस्ट करून बघायचं आहे आणि त्या प्रमाणात मग घालायची आहे। आपलं लिंबाचं सरबत तयार आहे। मी काचेच्या जारमध्ये भरून घेतलंय आणि आपल्याला आता ते सर्व करायचं आहे। बर्फ घालूया। थंड पाणी घेतलंय म्हणून बर्फाचा एकच खडा घातलाय मी त्यात।
आणि आता हे आपण लिंबू सरबत ग्लासमध्ये सर्व करून घेऊया। लिंबाच्या फोडीने छानपैकी आपण सजवून देऊ शकतो आणि आपलं लिंबू सरबत रेडी आहे। फ्रेंड्स, माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा। त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या माझ्या रेसिपीज तुम्ही सहजतेने पाहू शकाल। धन्यवाद।